Good morning, students. Last video we complete the chapter triangle in mathematics 2, and today we learn about chapter number 4 in mathematics 1, that is ratio and proportion. Ratio means आपण मराठीमध्ये त्याला म्हणतो गुणोत्तर आणि proportion आपण मराठीमध्ये म्हणतो प्रमाण. सुरुवातीला आपण विद्यार्थी मित्रांनो बघूया की रेशो म्हणजे काय. रेशोची डेफिनेशन थोडक्यात आपल्याला अशी म्हणता येईल बघा. रेशो मीन्स द रिलेशन ऑफ वन क्वांटिटी टू अनदर क्वांटिटी ऑफ द सेम काइंड अँड हॅव्हिंग सेम युनिट्स. थोडक्यात रेशो किंवा गुणोत्तर म्हणजे काय, तर एका राशीचं दुसऱ्या राशीशी असलेला रिलेशन किंवा संबंध त्याच एकाच प्रकारच्या काइंडमध्ये आणि एकाच प्रकारचं युनिट किंवा एकक असताना मांडणं म्हणजे त्याला आपण म्हणतो रेशो. मग समजा ए आणि बी या दोन आपण क्वांटिटी घेतल्या किंवा या दोन आपण नंबर्स घेतले असं समजूया. मग ए इज टू बी म्हणजे थोडक्यात आपण कसं लिहितो ए अपॉन बी, अँड दिस इज कॉल्ड रेशो. म्हणजे दोन संख्यांचं एकमेकांशी असलेलं रिलेशन पण ते एकाच एककात असलेलं. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता आपण ए म्हणजे घेतलं समजा की 1 लिटर घेतले आणि बी समजा घेतलं आपण 4 लिटर. तर दोघांचं जे युनिट आहे ते लिटर हे सेम आहे, म्हणजे त्यांचे युनिट सेम असले पाहिजे. आणि ए अपॉन बी हा जो प्रकार आपण लिहिलेला आहे त्याला म्हटलंय रेशो. ओके, तर थोडक्यात रेशो म्हणजे काय तुमच्या लक्षात आलं असेल विद्यार्थी मित्रांनो. तुमच्या पुस्तकामध्ये एक उदाहरण घेतलं आहे की समजा आपल्या घरी आई लाडू करते तेव्हा त्या लाडवाचं काहीतरी प्रमाण असतं. त्याच्यामध्ये पदार्थ असतात तूप, रवा आणि साखर. तर समजा 1 वाटी तूप असेल, 1 वाटी रवा असेल तर 3 वाट्या साखर आणि 2 वाट्या तूप असं साधारणतः प्रमाण आपलं घेतलेलं असतं. पण मग जर आपलं वाट्या वाढल्या, म्हणजे आपण जर रवा 3 वाट्या घेतल्या आणि समजा रवा जर वाढवला 12 वाट्या रवा जर घेतला आपण, तर मग सगळंच प्रमाण पुढचंही बदलतं. मग समजा 12 वाट्या जर आपण रवा घेतला तर त्याच्यामध्ये मग 4 वाट्या तूप आणि 8 वाट्या साखर असं प्रमाण ते बदलतं. तर ते प्रमाण कसं काढलं तर थोडक्यात तुम्हाला आपल्याला सांगता येईल की समजा जर आपण 1 वाटी तूप घेतलंय, समजा इथे लिहिते बघा 1 वाटी आपण काय घेतलंय तूप घेतलंय. त्यानंतर 3 वाट्या रवा घेतलाय, 3 वाटी रवा घेतलाय आणि 2 वाट्या साखर घेतली. या पद्धतीने आपलं जर प्रमाण असेल तर ते कसं लिहिणार आपण इथे 1:3:2 म्हणजे 1:3:2. आणि मग समजा आपण आता इथे 3 वाटी रवा घेतला, रव्याचं प्रमाण वाढवलं म्हणजे 12 वाट्या रवा घेतला आपण, तर आपल्याला या पद्धतीने असं लिहिता येईल की 3K म्हणजे के म्हणलं आपण समजा त्याला कॉन्स्टंटला इज इक्वल टू 12. 12 वाट्या रवा घेतला तर इथे के ची व्हॅल्यू काय येईल 12/3 म्हणजे के इज इक्वल टू 4 आलं. ओके, मग आता के इज इक्वल टू 4 आलं. मग आता तुम्हाला रवा तुमचा किती झालाय 12 वाट्या, म्हणजे 1 वाटी तूप आहे. मग 1 वाटी तूप म्हणजे 1 इज इक्वल टू के, म्हणजे आता के ची व्हॅल्यू किती आहे 4, म्हणजे तुम्हाला आता तूप किती लागेल 4 वाट्या बरोबर. आणि 2 वाट्या साखर म्हणजे 2K, मग 2K इज इक्वल टू 4 दॅट इज के इज इक्वल टू 4/2 दॅट इज के इज इक्वल टू 2. म्हणजे तुम्हाला आता तुम्ही इथे काय म्हणले साखर घेतली 2 वाट्या साखर 2K इज इक्वल टू 4, मग के इज इक्वल टू 4/2 के इज इक्वल टू 2 म्हणजे साखर पण किती लागणार आहे 2 वाट्या. तर या पद्धतीने तुम्ही प्रमाण जर घेतलं तर 1:3:2 हे झालं तुमचं प्रपोर्शन, आणि याचं जर तुम्ही 1:3:2 हे जर लिहिलं तर हे झालं त्याचा रेशो. तर या पद्धतीने तुमच्या पुस्तकामध्ये हे उदाहरण जे आपल्या घरी नेहमी आपण हे पदार्थ खात असतो तर आई सुद्धा त्याचं विशिष्ट प्रपोर्शन मध्ये पदार्थ घेते आणि तो पदार्थ तेव्हाच रुचकर किंवा स्वादिष्ट लागत असतो. तर हा आपला एक उदाहरणाचा भाग झाला विद्यार्थी मित्रांनो. याच्या पुढे आपल्याला बघायचंय प्रपोर्शन म्हणजे काय. तर देर आर द 2 टाइप्स ऑफ प्रपोर्शन. 2 प्रकार आहेत प्रपोर्शनचे. त्यातला पहिला प्रकार आहे डायरेक्ट प्रपोर्शन, त्याला आपण मराठीमध्ये म्हणतो समप्रमाण. याच्यासाठी पण एक एक्झाम्पल घेतलंय की समजा एखादी कार कव्हर सम डिस्टन्स. एखाद्या कारने समजा काहीतरी विशिष्ट डिस्टन्स किंवा अंतर पार केलंय ट्रॅव्हलिंग करता करता समजा. तर मग त्या डिस्टन्स पार करताना एक तिथे समोर तुमच्या टेबल लिहिला आहे बघा ब्लॅकबोर्डवर. तर समजा इथे वरती टेबलमध्ये म्हटलं पेट्रोल इन लिटर, म्हणजे पेट्रोल आपण लिटरमध्ये मोजतो. डिस्टन्स घेतलंय किलोमीटरमध्ये, आणि पेट्रोलसाठी अक्षर घेतलंय एक्स आणि डिस्टन्ससाठी लेटर घेतलंय वाय. मग समजा आता ती कार 1 लिटर पेट्रोलमध्ये 10 किलोमीटर एवढं डिस्टन्स कव्हर करते. कार 1 लिटर पेट्रोलमध्ये 10 किलोमीटर एवढं डिस्टन्स कव्हर करते, आणि म्हणून मग तिचा आपल्याला रेशो काढायचा आहे. तो रेशो घेतला आपण x/y. मग इथे x ची व्हॅल्यू 1 म्हणून वरती लिहिला 1 डिवायडेड बाय y, y ची व्हॅल्यू किती आहे 10 म्हणजे 1/10. हा त्याचा पहिला रेशो आला त्या कारचा. मग आता कारमध्ये जे पेट्रोल टाकलं ते आपण पेट्रोल वाढवलंय म्हणजे त्याचं इन्क्रीज केलंय. तर पेट्रोल घेतले आपण कारमध्ये 20 लिटर. मग 20 लिटर जेव्हा त्या कारमध्ये पेट्रोल आहे तेव्हा ती कार
किती डिस्टन्स कव्हर करते 200 किलोमीटर. मग परत आपल्याला रेशो घ्यायचा x/y. मग x म्हणजे 20, y म्हणजे 200, 20/200, 0 0 कॅन्सल आणि 2/20 म्हणजे 1/10. म्हणजे रेशो किती आला 1/10. मग परत आपण आता पेट्रोलचं लिटर वाढवले. पेट्रोल घेतलं आता कारमध्ये 40 लिटर आणि त्या 40 लिटरमध्ये त्या कारने डिस्टन्स कव्हर केले 400 किलोमीटर. दॅट इज 40/400. परत तिथे 0 0 कॅन्सल, 4/40 म्हणजेच रेशो किती आला 1/10. मग तुम्ही जर निरीक्षण केलं टेबलचं ऑब्झर्वेशन केलं तुमच्या असं लक्षात येईल की जसं जसं आपण कारमधलं पेट्रोल इन्क्रीज करतोय तसं तसं कार जे डिस्टन्स कव्हर करते ते पण कसं होत गेलंय इन्क्रीज होत गेलंय. आणि जो रेशो आलाय प्रत्येक ठिकाणी x/y चा तो कॉन्स्टंट. इथे पण 1/10, सेकंडच्या 1/10 आणि थर्डच्यात पण 1/10. म्हणजे ज्या प्रपोर्शनमध्ये थोडक्यात आपल्याला असं म्हणता येईल की ज्या प्रपोर्शनमध्ये रेशो कॉन्स्टंट राहतो त्या प्रकारच्या प्रपोर्शनला डायरेक्ट प्रपोर्शन असं म्हटलं जातं. तसं आपण या टेबलवरून किंवा या एक्झाम्पलवरून आपल्याला लक्षात येऊ शकतो. मग आपण आता याचं थोडक्यात बघूया बघा. द रेशो ऑफ कन्झम्पशन ऑफ पेट्रोल अँड डिस्टन्स कव्हर्ड बाय द कार इज कॉन्स्टंट and in such case it is said that the two quantities are in direct proportion or in direct variation. थोडक्यात काय तर पेट्रोल आणि डिस्टन्स यांचा जो रेशो येतोय आपण एक्झाम्पल बघितलं हा कॉन्स्टंट येतोय तर नेहमीच 1/10 येतोय आणि म्हणून आपण असं म्हणू शकतो की दिस टू क्वांटिटीज आर इन डायरेक्ट प्रपोर्शन ऑर इन डायरेक्ट व्हेरिएशन. हे एक्झाम्पल झालं तुमचं डायरेक्ट प्रपोर्शनचं. यानंतरचं सेकंड जे आहे ते आहे इन्व्हर्स प्रपोर्शन. इन्व्हर्स प्रपोर्शन म्हणजेच व्यस्त प्रमाण म्हणतो आपण मराठीत. पहिला प्रकार बघितला आपण प्रपोर्शनचा डायरेक्ट प्रपोर्शन. आता आपण बघतोय इन्व्हर्स प्रपोर्शन म्हणजे व्यस्त प्रमाण. त्याच्यासाठी पण एक टेबल तुमच्या समोर फळ्यावरती तुम्हाला दिसतो विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यामध्ये पण एक एक्झाम्पल घेतलंय आपण. त्यामध्ये आपण सुरुवातीला एक कार घेतली आहे. ती कार अगदी आधीच म्हणजे सुरुवातीलाच ती कार 50 स्पीड पर अवर या स्पीडने 2 तासामध्ये किंवा 2 अवर्समध्ये काही डिस्टन्स कव्हर करते. मग डिस्टन्स कव्हर करताना डिस्टन्स काढण्यासाठी आपण काय करतो स्पीड इंटू टाइम इज इक्वल टू डिस्टन्स. म्हणजे आपल्याला इथे स्पीडसाठी आपण x लिटर घेतले, टाइमसाठी y लिटर घेतले. या दोघांचा गुणाकार केल्यावर आपल्याला काय मिळणार ते कारने कव्हर केलेलं डिस्टन्स म्हणजे स्पीड इंटू टाइम. म्हणजे स्पीड किती आहे 50, टाइम किती आहे 2. 50 इंटू 2 म्हणजे x इंटू वाय इज इक्वल टू किती आलंय 100. हे आलं कारचं. मग नंतर एक बुलक कार्ट म्हणजे बैलगाडी. ही बुलक कार्ट चालली आहे 5 स्पीडने तिचं ट्रॅव्हलिंग सुरू आहे आणि तिने वेळ घेतलाय त्याच्यासाठी 20 मिनिट्स. 5 स्पीड पर अवरने जाण्यासाठी तिने टाइम किती घेतलाय 20. मग परत आपल्याला डिस्टन्स काढायचं ते बुलक कार्टने कव्हर केलेलं म्हणजे आपल्याला काय करायचं स्पीड इंटू टाइम म्हणजे 5 इंटू 20. मग हा पण मल्टिप्लिकेशन किंवा गुणाकार किती आलाय 100. म्हणजे आपण या टेबलचं ऑब्झर्वेशन केलं तर आपल्याला असं लक्षात येतं की कारने कव्हर केलेल्या डिस्टन्सचा जो गुणाकार म्हणजे स्पीड इंटू टाइमचा जो गुणाकार तो किती आलाय 100 आणि बुलक कार्टने पण कव्हर केलेलं जे डिस्टन्स आहे त्याचा पण किती आलेला आहे 100. थोडक्यात तुम्ही याच्यावरून काय म्हणू शकतात x इंटू वाय इज इक्वल टू के. म्हणजे एक्स वाय हा जो गुणाकार आहे म्हणजे स्पीड इंटू टाइम हा ऑलवेज कसा येतो दोन्हीकडे कॉन्स्टंट येतो, तो बदलत नाही. मग ज्या वेळेस स्पीड आणि टाइम या दोघांचं मल्टिप्लिकेशन किंवा दोघांचा प्रॉडक्ट हा नेहमीच कॉन्स्टंट येतो तेव्हा त्या प्रकारच्या व्हेरिएशनला किंवा त्या प्रकारच्या प्रपोर्शनला आपण इन्व्हर्स प्रपोर्शन असं म्हणू शकतो. And the product of speed and time is constant, then it is said that this type of proportion is called inverse proportion. Okay? तर आज अशा प्रकारे आपण 2 प्रकारचे प्रपोर्शन बघितले. एक म्हणजे डायरेक्ट व्हेरिएशन की ज्याच्यामध्ये x/y हा रेशो ऑलवेज कॉन्स्टंट राहतो आणि दुसरं बघितलं इन्व्हर्स प्रपोर्शन ज्याच्यामध्ये x इंटू वाय x मल्टिप्लाय बाय वाय इज इक्वल टू के म्हणजे के म्हणजे कॉन्स्टंट आणि पहिल्या याच्यामध्ये x/y इज इक्वल टू के. तर या 2 प्रकारचे जे व्हेरिएशन प्रपोर्शन जे आपण बघितले तर व्यवस्थित लक्षात ठेवायचे विद्यार्थी मित्रांनो. त्यामध्ये गडबड होण्याची शक्यता असते. डायरेक्ट आणि इन्व्हर्स. डायरेक्ट म्हणजे डिवायडेडचा म्हणजे रेशो भागाकाराचा रेशो घ्यायचा आहे तुम्हाला आणि इन्व्हर्स मध्ये मल्टिप्लिकेशनचा घ्यायचा आहे की जो ऑलवेज कॉन्स्टंट येतो. यानंतर आपण बघणार आहोत प्रॉपर्टीज ऑफ रेशो की गुणोत्तराच्या गुणधर्म काय आहेत, रेशोचे प्रॉपर्टीज काय आहेत. तर एकूण त्याच्या 5 प्रॉपर्टीज आहेत. पहिली प्रॉपर्टी बघूया आपण आधी बघा. रेशो ऑफ नंबर्स ए अँड बी इज रिटन ॲज. रेशो ऑफ नंबर्स ए अँड बी इज रिटन ॲज ए इज टू बी. म्हणजे 2 नंबरचा रेशो जर आपण घेतला तो कसा लिहितो आपण ए इज टू बी ऑर ए अपॉन बी. या दोन्ही पद्धतीने आपण रेशो लिहितो. देन इन दिस रेशो ए इज कॉल्ड प्रिडिसेसर. तर या रेशोमध्ये या ए अपॉन बी मधल्या एला काय म्हटलं जातं प्रिडिसेसर ऑर ऑल्सो कॉल्ड फर्स्ट टर्म अँड बी इज कॉल्ड सक्सेसर अँड इट इज ऑल्सो कॉल्ड सेकंड टर्म.
म्हणजे एला प्रेडिसेसर म्हणतात आणि बीला सक्सेसर म्हणतात. सेकंड प्रॉपर्टी बघा, इन द रेशो ऑफ टू नंबर्स इफ द सेकंड टर्म इज 100 देन इट इज नोन एज पर्सेंटेज. जर रेशोमध्ये सेकंड टर्म म्हणजे बी हा आपण बी म्हणजे सेकंड टर्म जर हा जर 100 असेल तर त्या प्रकारच्या रेशोला आपण काय म्हणतो, पर्सेंटेज, म्हणजे शतक गुणोत्तर आहे असं आपण त्याला मराठीमध्ये म्हणतो. तिसरी प्रॉपर्टी बघा, द रेशो रिमेन्स अनचेंज इफ इट्स टर्म्स आर मल्टिप्लाइड और डिवाइडेड बाय नॉन झिरो नंबर. जोपर्यंत तुम्ही रेशोला एखाद्या नॉन झिरो नंबरने मल्टिप्लाय करतात किंवा डिवाइड करतात, म्हणजे रेशोच्या दोन्ही अंकांना, म्हणजे फर्स्ट टर्मला आणि सेकंड टर्मला, तरी त्याची कुठल्याही प्रकारची किंमत त्या रेशोची बदलत नाही. एक्झाम्पल बघा, फॉर एक्झाम्पल आपला रेशो ए इज टू बी, मग तुम्ही ए ला के ने मल्टिप्लाय केला आणि बी लाही के नेच मल्टिप्लाय केला तर रेशो काय होईल, ए के इज टू बी के, म्हणजे यांची व्हॅल्यू चेंज होत नाही. एक्झाम्पल बघूया आपण, समजा आपला रेशो 3:4, मग इथे घेतला आपण 6, म्हणजे 3 ला कितीने मल्टिप्लाय केलं तुम्ही, इथे 2 ने मल्टिप्लाय केलं, म्हणजे 3 2 चा 6, मग 4 ला पण कितीने मल्टिप्लाय करायचं, 2 नेच, म्हणजे 4 2 चा 8, म्हणजे 3:4 इज इक्वल टू 6:8. कारण की याला तुम्ही दोन्ही नंबरला, रेशोमधल्या दोन्ही नंबर्सला फर्स्ट टर्मला आणि सेकंड टर्मला तुम्ही सेम नंबरने मल्टिप्लाय केलं, म्हणून या रेशोची व्हॅल्यू चेंज झालेली नाही. तसंच पुढे तुम्ही 9 घेतले, म्हणजे 3 ला कितीने मल्टिप्लाय केलं, 3 3 2 चा 3 3 चा 9, म्हणजे इथे पण कितीने मल्टिप्लाय करायचं, 3, दॅट इज 4 3 चा 12, म्हणजे हा सुद्धा रेशो या पहिल्या रेशोच्या एवढ्याच व्हॅल्यूचा आहे. आणि हे तिन्ही रेशो कसे इक्वल आहेत, म्हणजे तुम्ही रेशोला कुठल्याही नंबरने मल्टिप्लाय केलं किंवा डिवाइड केलं तर रेशोची व्हॅल्यू बदलत नाही. चौथी प्रॉपर्टी आपली रेशोची, द क्वांटिटीज टेकन इन द रेशो मस्ट बी एक्सप्रेस इन सेम युनिट. थोडक्यात त्यांनी काय म्हटलं की रेशोमध्ये ज्या क्वांटिटी तुम्ही घेणार आहात किंवा ज्या राशी तुम्ही घेणार आहात त्या दोघांचे युनिट्स कसे असले पाहिजे, सेम असले पाहिजे, तेव्हाच तो रेशो आपण ग्राह्य धरतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल की दोन तुम्हाला क्वांटिटी दिली आहे, 1 लिटरमध्ये आणि 1 मिलीलिटरमध्ये आहे, तर तुम्हाला त्या लिटरचं रूपांतर मिलीलिटरमध्ये करून घ्यावं लागेल की जेणेकरून दोन्ही क्वांटिटी सेम युनिटमध्ये होतील. त्यानंतर पाचवी प्रॉपर्टी, द रेशो ऑफ टू क्वांटिटीज इज युनिटलेस. खरं तर दोन क्वांटिटीचा रेशो हा नेहमीच कसा असतो, त्याला कुठल्याही प्रकारचं एकक नसतं, म्हणजे युनिटलेस असतो तो. कसं, एक उदाहरण बघा, समजा 3 किलोग्रॅम इज टू 300 ग्रॅम असं तुम्हाला दोन क्वांटिटीचा रेशो दिलेला आहे, म्हणजे 3 किलोग्रॅम आणि भागीला 300 ग्रॅम असा तो रेशो आहे. मग या किलोग्रॅम आणि ग्रॅम हे दोन्ही युनिट सेम नाही आहेत, तर आपल्याला युनिट सेम करावे लागतील. मग 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम हे आपल्याला माहिती आहे, मग 3 किलोग्रॅम म्हणजे किती, 3000 ग्रॅम किंवा 3000 ग्रॅम. मग आपण कन्व्हर्जन करून घेतलं 3चं 3000 ग्रॅम मध्ये, मग 3000 ग्रॅम इज टू 300 ग्रॅम. म्हणजेच मग थोडक्यात इथे आपल्याला काय म्हणते की आपण रेशो लिहिताना कसं लिहिणार, 3000/300 ग्रॅम आणि डिवायडेड बाय ग्रॅम. आता युनिट सारखं असल्यामुळे दोन्हीकडचे युनिट कॅन्सल झाले, हे 2 0 गेले, हे 2 0 गेले, मग उरलं काय 30/3, म्हणजे 30:3, म्हणजे हा रेशो काय आला 30:3, म्हणजे याला ते युनिट राहिलं का, नाही, युनिटलेस झालं. द रेशो ऑफ टू क्वांटिटीज इज युनिटलेस. म्हणजे या उदाहरणावरून आपल्याला सहजपणे ती प्रॉपर्टी लक्षात येते. तर या झाल्या 5 प्रॉपर्टीज रेशोच्या. या प्रॉपर्टीजचा वापर करूनच आपल्याला पुढचे प्रॅक्टिस सेटमधले एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे आहेत. तर आता आपण वळूया प्रॅक्टिस सेट 4.1 कडे. प्रॅक्टिस सेट 4.1 पुस्तकातनं बघायचं विद्यार्थी मित्रांनो तुम्ही, म्हणजे आपल्याला गणिताच्या फक्त सूचना त्यातनं बघता येईल, बाकी उदाहरण मी फळ्यावर लिहिलंच आहे. पहिल्या एक्झाम्पलसाठी त्यांनी आपल्याला काय म्हटलंय बघा, फाइंड द रेशो ऑफ द फर्स्ट नंबर टू द सेकंड नंबर फ्रॉम द गिवन पेअर्स ऑफ नंबर्स इन द रिड्यूस फॉर्म. म्हणजे त्यांनी जे दोन नंबर्स दिले आहेत तर पहिल्या नंबरचा दुसऱ्या नंबरशी रेशो तुम्हाला फाइंड आउट करायचा आहे. पहिला एक्झाम्पल बघा, पहिल्या एक्झाम्पल मधले नंबर्स 70-60. मग 70-60 याचा आपल्याला रेशो फाइंड आउट करायचा आहे. माझे रेशो लिहून घ्यायचा आपण, 72:60 इज इक्वल टू 72/60. मग त्याचं रिड्यूस फॉर्म मध्ये रूपांतर करायचं आपल्याला. रिड्यूस फॉर्म मध्ये रूपांतर करण्यासाठी हे गणित सोडवण्यासाठी आपले टेबल्स जर पाठ असतील तर फार पटकन आणि लवकर सॉल्व्ह होतात. मग असा नंबर शोधायचा किंवा असा टेबल शोधायचा की त्या टेबलमध्ये दोन्ही नंबर येत असतील. नाहीतर मग आपण काय करतो, मग 2 ने भाग देतो, मग 4 ने भाग देतो, मग त्यावर रिड्यूस फॉर्म होत जातो, मग ते स्टेप पाडतात. मग जर टेबल पाठ असले तर पटकन सापडतं आपल्याला की कुठल्या टेबलमध्ये दोन्ही नंबर येतात, 72 पण आणि 60 पण. असा कुठला टेबल आहे, 12चा, की 12 6 चा 72 आणि 12 5 चा 60. बघा मी लिहिलंय पुढे, 12 72 12 पंचे 60. मग याच्यामधला कॉमन जो नंबर आहे तो काय झाला, कॅन्सल झाला, 12. मग उरलं काय 6/5, म्हणजेच रेशो काय आला 6:5. म्हणजे तुम्ही 72:60 याचा रिड्यूस फॉर्म काय आणला 6:5. सेकंड एक्झाम्पल बघा, सेकंड एक्झाम्पल मध्ये दोन नंबर्स दिले, परत 38-57 रेशो लिहून घेतला, 38:57.
म्हणजेच 38/57. परत असा एक टेबल शोधायचा की ज्याच्यामध्ये 38 पण येतो 57 पण येतो. तर असा टेबल आहे 19चा. मग 19 2चा 38, 19 3चा 57. 19 कॉमन आहे म्हणून कॅन्सल झाला. मग रेशोचा डिड्यूस फॉर्म काय आला 2/3 म्हणजेच 2:3. थर्ड एक्झाम्पल मध्ये परत दोन नंबर आहेत 52/78. 52:78 म्हणजेच 52/78. परत टेबल असं शोधायचं की ज्याच्यामध्ये दोन्ही नंबर येतात आणि रिड्यूस फॉर्म आणायचा म्हणजे अगदी बिगेस्ट नंबर शोधायचा की आपल्याला कमीत कमी पटकन रिड्यूस फॉर्म मिळेल आणि 1 किंवा 2 स्टेपमध्ये आपला आन्सर येईल. मग तुम्ही 2 ने भाग देतात 4 ने भाग देतात तसं न करता म्हणून टेबल पाठ करा. म्हणजे हे एक्झाम्पल पटकन कमी वेळेत आणि एकाच मार्काला येतात. काही जास्त मार्क नसतात त्या एक्झाम्पलला. त्यामुळे टेबल पाठ असलं की 1 मार्काचं एक्झाम्पल पटकन सॉल्व्ह होतं. तर 26च्या टेबलमध्ये दोन्ही नंबर्स येतात 26 × 2 52 आणि 26 मल्टिप्लाय बाय 3 78. 26 कॉमन नंबर कॅन्सल आणि त्याचा रिड्यूस फॉर्म आला 2:3. Now we solve second example. Practice set 4.1. Second number example. Find the ratio of the first quantity to the second quantity in reduce form. जे परत त्यांनी दोन क्वांटिटी दिले त्याचा आपल्याला रिड्यूस फॉर्म काढायचा आहे आणि आन्सर फाइंड आउट करायचं. तर पहिल्या एक्झाम्पल मध्ये त्यांनी काय क्वांटिटी दिली आहे बघा ₹700 आणि ₹308. मग आपल्याला याचा नेहमीप्रमाणे रेशो लिहून घ्यायचा. दोन्ही रुपीज आहेत तेव्हा दोघांची युनिट सेम आहेत तेव्हा डायरेक्ट रेशो आपण घेऊ शकतो. युनिट सारखे नसेल तर आपण आधी युनिट सारखे करतो पण इथे ऑलरेडी युनिट सारखे. मग 700:308. 700/308. मग आता या दोघांना भाग जाईल असा एक नंबर आपल्याला आधी शोधायचा. तर 2 ने जाईल. 2 पेक्षा आपण थोडा पुढचा बिगर नंबर बघू 4. तर 4 ने डिवाइड करून बघूया. 4 ने डिवाइड केल्यानंतर 4 × 175. म्हणजे तुम्हाला बघा आपल्याला भागाकार माहिती कसा करतो आपण. 4 2 8 जात नाही म्हणजे 4 1 4. 3 उरले 4 7 28. परत 2 उरले आणि 4 5 20. या पद्धतीने वरची स्टेप आली आपली 4 × 175. खाली पण 4 नेच डिवाइड करायचं. वरती 4 ने केलं म्हणजे खाली पण 4 नेच. 4 ने भाग दिल्यानंतर काय ते 4 × 77 म्हणजे 4 7 28. 2 उरले इथे परत 4 7 28. मग आता परत हे 4 4 तर झाले सेम आहेत पण याचं परत आपल्याला रिड्यूस फॉर्म मध्ये रूपांतर करायचं. तर 175 म्हणजे 175 आणि 77 हे आता कुठल्या एका नंबर मध्ये आल्यानंतर भाग देऊ शकतो तर 7. मग 7 ने भाग दिल्यानंतर ते 25 × 7 175 आणि 11 × 7 77 असं आपण भाग देऊ शकतो. मग त्याच्यामध्ये जे सेम नंबर आहेत त्याच्यामध्ये तर वरती काय आले 4 × 25 × 7. इथे काय आलं 4 × 11 × 7 म्हणजे 4 4 कॅन्सल 7 7 कॅन्सल. उरलं काय तर 25/11. आता याला अजून भाग जाऊ शकत नाही किंवा याचा रिड्यूस फॉर्म होऊ शकत नाही म्हणून याचा आन्सर आला 25/11 म्हणजेच 25:11. दिस इज द रिड्यूस फॉर्म ऑफ गिवन क्वांटिटी. त्यानंतर सेकंड एक्झाम्पल याच पद्धतीने सोडवायचं. त्या तुम्ही होमवर्क मध्ये सॉल्व्ह करा. थर्ड नंबरचं एक्झाम्पल बघूया आपण. थर्ड नंबरच्या एक्झाम्पल मध्ये क्वांटिटी दिली 5 लिटर्स अँड 2500 मिलीलिटर. तर आता या एक्झाम्पल मध्ये या दोन क्वांटिटी यांचे युनिट सेम नाहीयेत तर आपल्याला युनिट सेम करायला लागते. म्हणजे लिटरचं रूपांतर आपण आता कशात करायचं मिलीलिटर मध्ये. मग 5 लिटर्स मग 1 लिटर म्हणजे 1000 मिलीलिटर. मग इथे 5 लिटर येते 5 लिटरला आपण 1000 ने मल्टिप्लाय करायचं. 5 × 1000 इज इक्वल टू 5000 मिलीलिटर आणि हे वरचे आहेतच 2500 मिलीलिटर. मागे आपण रेशो लिहून घ्यायचा 5000 मिलीलिटर इज टू 2500 मिलीलिटर. म्हणजेच काही 5000/2500. मग 2 2 0 कॅन्सल. मग उरलं काय 50/25 दॅट इज 25:2 50 म्हणजे भाग दिला 25 × 50 म्हणजे 2/1 दॅट इज 2:1. या पद्धतीने आपण आधी या एक्झाम्पल मध्ये याचे युनिट सेम केले कारण युनिट सेम केल्याशिवाय आपण रेशो मांडू शकत नाही आणि युनिट सेम झाल्यावर तो रेशो युनिटलेस होतो आणि मग त्याचा आपल्याला रिड्यूस फॉर्म फाइंड आउट करता येतो. त्यानंतर पाचवा एक्झाम्पल बघा 3.8 किलोग्रॅम अँड 1900 ग्रॅम. इथे पण तसंच आहे. एक जी क्वांटिटी त्याचा युनिट आहे किलोग्रॅम एकाचं ग्रॅम. मग जी किलोग्रॅम मध्ये तिचं कन्व्हर्जन आपण कशात करणार आहोत ग्रॅम मध्ये. मग 3.8 किलोग्रॅम मग 1 किलोग्रॅम इज इक्वल टू 1000 ग्रॅम म्हणजे याला मल्टिप्लाय कितीने करायचं 1000 ने. 3.8 × 1000 मग 3.8 × 1000 म्हणजे त्याच्यावरती 30 आले म्हणजे 38,000 आले. पण आपल्याला इथे एक पॉईंट आहे 3.8 आहे म्हणून आपण पण एक 0 सोडून पॉईंट द्यायचा दशांश चिन्ह म्हणजे तुमचं इथे आला आन्सर 3800 ग्रॅम. हे तुमचं कम्प्लीट आन्सर. मग आता 3800 ग्रॅम इज टू 1900 ग्रॅम रेशो मांडायचा म्हणजे 3800 डिवायडेड बाय 1900. 2 2 0 कॅन्सल दॅट इज 38/19
19 2 चा 38 दॅट इज 2/1 अँड रिड्यूस फॉर्म इज 2:1. आणि त्यातलंच एक 6वं एक्झाम्पल बघा. 7 minutes 20 सेकंड, 5 minutes 6 सेकंड. आता याच्यामध्ये पण मिनिट आणि सेकंड असे वेगवेगळे युनिट्स आहेत. ते युनिट आपल्याला सेम करावे लागतील. तर पहिली क्वांटिटी काय 7 minutes 20 सेकंड. आता 1 मिनिट म्हणजे किती सेकंड? 1 मिनिट म्हणजे 60 सेकंड. म्हणून म्हणजे जिथे मिनिट आहे त्या नंबरला आपण 60 ने मल्टिप्लाय करायचं. तरी 7 × 60 + 20. 7 × 60 म्हणजे 420. 420 + 20 440 सेकंड. ही आली तुमची पहिली क्वांटिटी. मग सेकंड क्वांटिटी काय 5 minutes 6 सेकंड. मिनिट येते म्हणजे मिनिटचं रूपांतर सेकंड मध्ये करायचंय. 1 minute = 60 सेकंड. 5 × 60 + 6. 5 × 60 300 + 6 म्हणजे 306 सेकंड. ही आली तुमची सेकंड क्वांटिटी. ही फर्स्ट क्वांटिटी, ही सेकंड क्वांटिटी. तिचा रेशो मांडायचा 440 सेकंड्स इज टू 306 सेकंड्स. मग रेशो काय 450/306. मग याला 2 ने भाग दिला मी आधी, कारण आपल्याला एवढ्या मोठा पाडे इतके टेबल पाठ नाहीये की 440 आणि 306 कशात येतात. इतके नंबर्स काय पाठ म्हणून 2 ने डिवाइड केलं. 2 × 2 ने डिवाइड केलं 2 2 चा 4 2 2 चा 4 0 is 220. आणि परत इथे 2 ने डिवाइड केलं 2 × 153. मग 2 2 जो सेम नंबर आहे तो कॅन्सल केला आणि उरलेला काय 220/153. आता याला काही रिड्यूस फॉर्म होत नाही कारण हे दोन्ही नंबर कुठल्याच एका पाड्यात येत नाही म्हणून याचा भागाकार होणार नाही. म्हणजे आन्सर काय आलं शेवटी 220/153. सेकंड नंबरचं एक्झाम्पल आपलं इथे संपलं विद्यार्थी मित्रांनो. आता आपण थर्ड एक्झाम्पल कडे वळू. थर्ड एक्झाम्पल मध्ये काय म्हटलं बघा. एक्सप्रेस द फॉलोइंग पर्सेंटेजेस ॲज रेशोज इन रिड्यूस फॉर्म. जे तुम्हाला जे रेशो दिले त्याचं परत रूपांतर कशात करायचं रिड्यूस फॉर्म मध्ये. पहिला जो रेशो दिलेला तुम्हाला नंबर्स दिलेत त्यांनी 7500 त्याचा रेशो आहे 75:100 म्हणजे 75/100. तर परत असा एक नंबर शोधायचा किंवा टेबल शोधायचा की ज्याच्यामध्ये दोन्ही नंबर येत असतील. 75 आणि 100 येतात असा टेबल आहे 25चा. 25 × 3 75 आणि 25 × 4 100. म्हणजे 25 25 दोन्ही नंबर सेम आहेत म्हणून ते काय झाले कॅन्सल झाले. मग उरलं काय 3/4 आणि 3/4 याचा अजून रिड्यूस फॉर्म काही होत नाही म्हणून याचा आन्सर काय आला 3:4. थर्ड एक्झाम्पल बघा. त्यातलंच थर्ड एक्झाम्पल थोडंसं वेगळं आहे. 6.25%. पर्सेंटचं साईन दिसतं आपल्याला तिथे काढलेलं. मग पर्सेंटचं साईन म्हणजेच काय तर 6.25/100 आणि पर्सेंट म्हणजेच 100 म्हणून डिवाइडला साईन काढून टाकायचं आणि डिवाइडमध्ये काय लिहायचं भागाकारामध्ये खाली 100 लिहायचं. मग आता 6.25 तो पॉईंट पण आपल्याला काढून टाकायचा आहे. मग इथे लिहिलं मी 625. मग ते पॉईंट जो आहे किंवा दशांश चिन्ह जे ते 2 नंबर सोडू नये म्हणजे मग 2 नंबर सोडून म्हणजे 2 0 म्हणजे 100 त्याची किंमत आहे. म्हणजे 625 अपॉन ऑलरेडी पहिले 100 ते लिहायचे मल्टिप्लाय बाय हा पॉईंट काढला म्हणून परत काय ते 100 म्हणजे 100 × 100. मग आता आपल्याला रिड्यूस फॉर्म करायचं आहे म्हणजे आपल्याला असे नंबर शोधायचे की वरती आणि खाली एका टेबल मधले की जे कॅन्सल होतील पुढे जाऊन. मग 625 हा कशाचा स्क्वेअर आहे 25चा म्हणून 25 × 25 आणि या 100चं आपण डिवायडेशन केलं 25 × 4 आणि या 100चं डिवायडेशन केलं 25 × 4. ओके म्हणजे 25 × 4 100 25 × 4 हे सेकंड 100 आणि वरती 25 × 25. मग 25 कॅन्सल झाले. मग उरलं काय वरती काहीच नाही म्हणजे 1 हा 0 नाही काहीच नाही उरलं म्हणजे काय 1. 1/4 × 4 1/16. इट आन्सर इज 1:16. ओके म्हणजे पर्सेंटचं साईन असेल तर अशा पद्धतीने आपल्याला 100 घेऊन ते एक्झाम्पल सॉल्व्ह करता येतं. त्यानंतर 5वा एक्झाम्पल बघा. 0.64% आहे परत. मग पर्सेंट म्हणजे काय येतं 100. 0.64 डिवायडेड बाय 100. परत आपल्याला हे दशांश चिन्ह किंवा जो पॉईंट दिलाय मल्टिपल डेसिमल पॉईंट तो काढायचा आहे. मग 64 लिहिलं वरती पण तो किती नंबर सोडून होता 2 नंबर सोडून म्हणजे किती 100. मग 100 × 100. मग आता परत आपल्याला याचा रिड्यूस फॉर्म घ्यायचा आहे. मग 64 हा 4चा क्यूब आहे म्हणून 4 × 4 × 4 आणि 100चं परत 25 × 4 आणि या 100चं परत 25 × 4. मग 4 4 कॅन्सल खालचे पण 2 4 कॅन्सल. मग उरलं काय वरती काय उरले फक्त 4 आणि खाली 25 × 25 म्हणजे 4 आपण या दोघांचा गुणाकार 625 म्हणजे रेशोचा रिड्यूस फॉर्म आला 4:625. या पद्धतीने आपल्याला दिलेल्या रेशोचा रिड्यूस फॉर्म काढता येतो. त्यानंतर हे तिसरं एक्झाम्पल झालं. त्यानंतर 5th नंबरचा एक्झाम्पल बघा. कन्व्हर्ट द फॉलोइंग रेशोज इंटू पर्सेंटेज. आता तुम्हाला रेशो दिलेत त्याचं रूपांतर तुम्हाला कशामध्ये करायचंय पर्सेंटमध्ये करायचंय. मग पर्सेंटमध्ये करण्यासाठी आपण आधी एक्झाम्पलच बघूया. पहिला रेशो काय दिला बघा
15:25. त्याला रेशोच्या रूपात लिहून घ्यायचं 15/25. मग आता पर्सेंटेज मध्ये आणायचं म्हणजे काय करायचंय की तुमच्या डिनॉमिनेटरला जो म्हणजे तुमच्या छेदामध्ये जो नंबर आहे किंवा जी संख्या आहे त्याला 100 मध्ये कन्वर्ट करायचं. म्हणजे तो नंबर कसाही करून 100 मध्ये कन्वर्ट झाला पाहिजे. म्हणजे तुमच्या त्या रेशोचं रूपांतर कशात होईल पर्सेंटेज मध्ये. मग आता इथे छेदामध्ये कोणती संख्या आहे 25. मग 25 ला कितीने मल्टिप्लाय केलं म्हणजे 100 येईल 4 ने. माहिती आपल्याला आहे की 25 ला 4 ने मल्टिप्लाय केल्याशिवाय 100 येणार नाही. मग जर आपण छेदामध्ये 4 ने मल्टिप्लाय करतोय तर वरती न्यूमरेटर मध्ये सुद्धा आपल्याला कितीने मल्टिप्लाय करावं लागेल 4 नेच. म्हणून 15 × 4 डिवायडेड बाय 25 × 4 म्हणजे 15 × 4 60/100. 100 आले म्हणजे आता ते पर्सेंटेज मध्ये रूपांतरित झालेलं आहे. फक्त तसं न लिहिता ते पर्सेंटेज मध्ये कसं लिहायचं 60/100 = 60%. हे झालं तुमचं रेशोचं रूपांतर पर्सेंटेज मध्ये. सेकंड एक्झाम्पल पण अगदी तसंच आहे बघा. 7:10 7/10. मग 10 ला कितीने मल्टिप्लाय केलं म्हणजे 100 येईल तर 10 ला 10 येईल म्हणजे 7 × 10/10 × 10. 7 × 10 70 आणि खाली आलं 100 म्हणजे 70%. तर आपण या पद्धतीने पर्सेंटेज मध्ये रूपांतरित करू शकतो. परत आपण यातलं शेवटचं एक्झाम्पल बघणार आहोत 5व्यातलं कन्वर्ट गिव्हन रेशो इंटू पर्सेंटेज. त्यातलं चौथं एक्झाम्पल आहे बघा. 546/600 हा रेशो तुम्हाला दिलेला आहे. याचं रूपांतर तुम्हाला पर्सेंटेज मध्ये करायचं म्हणजे 600चं रूपांतर तुम्हाला 100 मध्ये करायचं. म्हणजे तो तुम्हाला कमी करायचा आहे. तो खालचा छेद जो दिलाय तो कमी करायचा म्हणजे तुम्हाला डिवाइड करावं लागेल. मग 600 ला कितीने डिवाइड केलं म्हणजे 100 येईल तर 6 ने. मग आपण जर इथे 6 ने डिवाइड करतो तर वरती न्यूमरेटर मध्ये सुद्धा आपल्याला काय करावं लागेल 6 ने डिवाइड करावं लागेल. मग 546 डिवायडेड बाय 6/600 डिवायडेड बाय 6. 6 ने डिवाइड केल्यानंतर वरती आलं 91/100 म्हणजे तुमचं पर्सेंटेज मध्ये रूपांतर झालं. 100 म्हणजेच ते पर्सेंटेज किती 91%. तर या पद्धतीने आपल्याला पर्सेंटेज मध्ये रूपांतर करता येईल. त्यानंतर आता आपल्याला इथे वर्ड प्रॉब्लेम्स आहेत दिलेले. त्या वर्ड प्रॉब्लेम्स मधलं 7व्या नंबरचं एक्झाम्पल मी घेतलंय बघा. आधी एक्झाम्पल वाचते लिहिलंय फळ्यावर. द प्रेझेंट एजेस ऑफ वत्सला अँड सारा आर 14 years and 10 years रिस्पेक्टिव्हली. म्हणजे दोन मुली आहेत वत्सला आणि सारा नावाच्या आणि त्या दोघींची वय दिली. एकीचं वय 14 year आहे म्हणजे वत्सलाचं आणि साराचं 10 year आहे. आफ्टर हाऊ मेनी इयर्स विल द रेशो ऑफ देअर एजेस बिकम 5:4. त्यांनी तुम्हाला विचारलंय की किती वर्षानंतर त्या दोघींच्या वयाचा रेशो 5:4 हा होईल. ती वर्ष तुम्हाला काढायची. मग आपल्याला काहीतरी आधी मानून घ्यावं लागेल बघा. लेट द रेशो ऑफ एजेस ऑफ वत्सला अँड सारा विल बिकम 5:4 आफ्टर X years. आफ्टर X years म्हणजे साधारणतः या दोघींच्या वयाचा जो रेशो तुम्हाला सांगितला 5:4 हा किती वर्षानंतर होईल तो X years आपण मानले म्हणजे X ची व्हॅल्यू आपल्याला काढायची. मग वत्सलाच एज विल बी म्हणजे आफ्टर X years किती होईल तर 14 + X year कारण तिचं वय वत्सलाचं किती दिलंय 14 आणि आपल्याला आफ्टर X years काढायचं म्हणून प्लस X 6 years. त्याचप्रमाणे आफ्टर X year साराज एज विल बी 10 + X years. साराचं वय 10 आहे आणि आफ्टर X years काढायचं म्हणून 10 + X. मग त्यांनी तुम्हाला कंडिशन काय दिली गणितामध्ये फ्रॉम गिव्हन कंडिशन की या आफ्टर X years यांचा रेशो किती होणार आहे 5:4. मग हा जो रेशो मांडलाय तो आपण आता डिवायडेशनच्या स्वरूपात लिहिला 14 + X डिवायडेड बाय 10 + X = 5/4. मग क्रॉस मल्टिप्लिकेशन 4 × ब्रॅकेट 14 + X = 5 × ब्रॅकेट 10 + X. ब्रॅकेट सॉल्व्ह करायचे. 4 × 14 56 + 4 × X 4X = 5 × 10 50 + 5 × X 5X. मी फक्त आता X ची व्हॅल्यू काढायची म्हणून साईड चेंज केलेली लिहिताना म्हणजे 50 + 5X नंतर आहे की इथे मी आधी लिहिले 50 + 5X = 56 + 4X. म्हणजे 5X इथेच राहिले 4X = च्या पलीकडे आणला म्हणजे मायनस झाला 5X - 4X = 56. 50 तिकडे गेला म्हणून -50. 5 मधून 4 गेला म्हणजे X 56 मधून 50 गेले म्हणजे 6. X = 6 years. म्हणजे आन्सर काय देणार तुम्ही आफ्टर 6 years रेशो ऑफ देअर एजेस बिकम 5:4. म्हणजे 6 वर्षानंतर त्या दोघींच्या वयाचा रेशो किती होईल 5:4. याचा तुम्ही पडताळा सुद्धा घेऊ शकता. कसं तर समजा आता वत्सलाचा एज किती दिलाय 14. मग 14 + 6 म्हणजे किती येतील 14 + 6 येईल 20 आणि सरलाचं किती आहे 10 + 6 = 16 म्हणजे 20/16. मग याचा जर भागाकार केला तुम्ही तो रेशो किती येणार आहे 5/4. बरोबर आहे ना. 4 × 25 4 × 16 म्हणजे 5:4 हा झाला त्याचा या गणिताचा एक प्रकारचा उत्तराचा पडताळा की आपलं उत्तर करेक्ट आहे की नाही याच्यासाठी घेतलेलं आहे. म्हणजे किंमत टाकायची फक्त X ची आणि तो रेशो करायचा तो बरोबर 5:4च येतो.
म्हणजे आपलं सोडवलेलं गणित करेक्ट हे आपल्या लक्षात येतं. तर इथे विद्यार्थी मित्रांनो आपला प्रॅक्टिस सेट 4.1 कंप्लीट झालाय. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पुढचा प्रॅक्टिस सेट बघू. ओके.